मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रः मंगलम गरुडध्वजः श्रीराम हनुमत्सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानन्दतीर्थसंसेवितं भजे। ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्म जन्मनि। श्री गुरुभ्यो नमः। हरिः ओम। आताची प्रास्ताविक भाषणेंतू गुणपाळ देवस्थानाचे इतिहासू हांगाचे प्रख्याती आणि कांयच दिवसांतल्यान आरंभ जावंक आसलेल्या धार्मिक विधी विधानाचे सर्व ही विषय तुमगेल्याक प्रस्तुत केल्लो आसा। आयच्या दिवसाक नरसिंह जयंती असल हे पर्व कालाचेरी स्वाम्याले आगमन प्रथम पंथा हांगा घडत आसा आणि तुमच्या गांवची बद्दल एक विषय कसन सांगचे किच्छ पावेत की म्हळ्यार की फायच्या दिवसाक तुमगेले वर्धंती उत्सव वैशाख शुद्ध पौर्णिमा दिवस आणि तुमगेले नाव गांवचे नाव गुंडपाळ ताक संबंध आसा। तुमकां गोतस की आमगोत ना आमी सांगताच तुमगेले त्राक तुमगेले गांवचे नाव कसन आसा गुंडपाळ। पहिलेचे गुंड म्हणून आसा कसन म्हणटाची गुंड म्हळ्यार कसन आहे राउंड आणि पुनवे दिवस चंद्र कशी उरता त्यात पुनोची देवाला अनुग्रहानं पुनवे दिवसची गुंडपाळांचो आणि प्रतिष्ठ घडीला आसा। आमगे ना संस्कृतांत हाका अनवर्थक नाम म्हणटात। अनवर्थक नाम म्हळ्यार केलो पंथा मालगड्यानी चल्याक आनंद म्हणून नाव दवरलें उरता किंतु ताका आनंद उरना दुःख उरता ते मॅच जायना तागेले नावाक आणि तागेले परिस्थितीक मॅच जायना। केलो लोकांक ऐश्वर्या म्हणून नाव दवरता चेल्लीक तांगेले घरांत गरीबच उरता तागेले नावाक आणि तागेले कसन परिस्थितीक मॅच जायना। तर तुमगेले हाका गुंडपाळ म्हणले गांवाक आणि प्रतिष्ठ जाल तसं दिवसाक मॅच जाता। चंद्र उरून दवरता आणि गुंडपाळांत गुंड म्हळ्यार राउंड म्हणून तुम्ही सांगेल आसा त्या निमित्तानं देवान त्याची दिवसाक ताणे पुनवे दिवसाकची ताण प्रतिष्ठ करून घेतल्या। आम्ही केन्ना सांगताची देव कसं नाही करता बऱ्या कितें करता म्हणून आम्ही मूर्त काढून दिताची आम्ही हे करून घेऊन दिताची किंतु देवा खंयची संकल्पित आसा त्या दिवसाकची तो करून घेता। आयच्या दिवसाक नरसिंह जयंती नरसिंह देवाला उपासन केल्यारी कसने दुरीत आपत्ती कसने असल्यारी तो सर्व ही निवारण करता म्हणून आमगेल्या पुराणांतनी ताजे महती सांगिल आसा। तुम सर्व लोकांक गोत आसा हिरण्यकश्यपू आणि प्रल्हाद विशयात कशी नरसिंह देवानं हे अवतार प्रकट करून गेलो ताणे खांब्यातल्यान प्रकट जावन गेलो त्या प्रल्हादाल कशी रक्षण केले तशीच देव नरसिंह देव आमगेले रक्षण करता तागेले उपासन केले म्हणून सांगिल आसा। तुम्ही आयकल उरताले सीसीटीव्ही कॅमेरा हे तुम्ही आयकल उरताले अनलिमिटेड मेगापिक्सल आशिल्ले सीसीटीव्ही कॅमेरा ते आयकले तुम्ही अनलिमिटेड तुम्ही कसं ना 2 मेगापिक्सल 5 मेगापिक्सल at the most highest 10 15 at the most कितलेच मेगापिक्सल अनलिमिटेड ऐकलं कितले जावका जाय तितले आनी पळय फोटोग्राफर बसला ताका जावका जाय विचारा अनलिमिटेड मेगापिक्सल तुम्ही ऐकलं हवे अनलिमिटेड स्टोरेज ऐकलं हवे कंची तुम्ही सीसीटीव्ही कॅमेरा घालताची ते स्टोरेज कॅपॅसिटी कितले तरी उरता कितले 1 TB 2 TB 3 TB असं कसं तरी उरता आणि हे जर
एक सांगचे काम हीच पावता कसं की म्हळे अनलिमिटेड मेगापिक्सल असेल तसं सीसीटीव्ही कॅमेरा अनलिमिटेड स्टोरेज कॅपॅसिटी तसं एक लेखला असा तोची चांगले नर्सिंग देव म्हणे कितें की म्हळ्यारी ताका स्थान खंय की म्हळ्यारी नरसिंह देवा स्थान खंय ताका केन्नाची तुमगे द्वार उरतली वे द्वाराचेर वयर दवरलो होता तुम्ही सीसीटीव्ही कॅमेरा खंय घालताची वयर घालताची कोण येता कोण वता कसन जाता कित जाता पळोवच कितें तुम्ही घाललो होता प्रॉब्लेम कसन की म्हळ्यारी सीसीटीव्ही कॅमेरा का लिमिटेड मेगापिक्सल उरता लिमिटेड स्टोरेज उरता आणि कसन की म्हळ्यारी करंट आणि गेलं म्हळ्यारी गुणपाणात केन करंट होता गोत ना गुणपाणात करंट गेले म्हळ्यारी सीसीटीव्ही कॅमेरा रन जायना किंतु देवालय नरसिंह देवाल तशी नाही केन्नाही पॉवर सप्लाय कट जायना काळो पुरो दिवसाचो रो संध्याकाळी रो केन्ना वयतेच को थंय वयर राबून गेलो आम कसकसन जाता असा उठू पळयत होता तकुन नरसिंह देवाल स्थान खंय दवरले की म्हळ्यारी वयर दवरला द्वार खंय आसा द्वाराचेर वयरी नरसिंह देवाक स्थापन करतात तुम्ही केलोकडे गणपती केलोकडे लक्ष्मी केलोकडे आणि कितले हे करतात किंतु मुख्य जावन कोणे तरी मुकाबील दिवसांत तू घर बांधचे असले दार करचे असले तुम्ही नरसिंह देवाक थंय हे करता नरसिंह देवाल अच्छी की नरसिंह देवाल चित्र की सोडोका कित्याक की म्हळ्यारी तुमकां गोत आसा हिरण्यकशिपूक संहार खंय जाल्ले तेकुन नरसिंह देवाकच थंय स्थान दिल्लें आसा तेकुन नरसिंह देव येद राखयतना वयर दवरिल्ला जाना तोची सीसीटीव्ही कॅमेरा कोणेही खंयचेही कित्याक की म्हळ्यार ताका 3 दोळ म्हणून गेलो सांगतात त्या निमित्तान केन्नाही चांगले रक्षण करचे नाजाल्यार कोणे तरी कसन जात की म्हळ्यार केलोपंत माट मंत्र असले कृत्रिम आदी कसने तरी केल्यारी त्या प्रवेश जायनाशी रक्षण करतसली शक्ती सामर्थ्य कोणाक आसा नरसिंह देवाक आसा कित्याक की म्हणून तो उग्र स्वरूपी त्यात कोण ताक दांटून गेलो भितर येवचेक जायना तुम्ही पर्तगाळी जाल्यार पळयल्यारी आमगेले 3 बागील आसात संध्या मंटपान तू एक बागील संध्या मंटपा नंतर आणि एक बागील आसा त्यात नंतर चावडीचेर एक बागील आसा जर तुम्ही लक्ष घालून घेवन पळयल्यारी तिन्ही कडेची नरसिंह देवाल चित्र सोडेल असते त्या नैशीच्या आमगेर स्वाम्यान स्वतः स्ट्रॉंग रूमान तू एक रुपयाचे नरसिंह वयर दवरलेला आसा कोणाले लक्षात जर पडचे ना काम म्हळ्यार अशी नरसिंह आज नरसिंह जयंती त्यातून केलो विषय नरसिंह देवा बद्दल तुम्ही सांगले की नरसिंह देवाला खंय खंय आमकां उपासन करचे जाता खंय खंय ताका स्थान दिल्लें आसा आमी गणपती सोडयताची ना आनी कसले तरी सोडयताची किंतु मुख्य जावन गेलो नरसिंह देवाक ते दाराचेर तुम्ही जर काही प्रतिष्ठान केले ना जाल्यार चित्र सोडयले बाकीच तुमगेल आपत्ती की विपत्ती की रक्षण की कुठं तो नरसिंह देव करता दुसरं कसं की म्हळ्यारी थंय देवाक स्थापन केले म्हळ्यार थंय चित्र जेव्हा सोडेल नंतर एक क्रम आसा कसन क्रम की म्हळ्यार आमी कसन लेखताची हुंबर आसा म्हणून फुडें ना दांटून घेवन वताचे आमी हुंबर आसा म्हणून फुडें ना दांटून घेवन वताचे खंयतुल्यान दांटून वताची मध्ये तुल्यान दांटून वताची किंतु त्या चुकी वैरी नरसिंह देव आसा आणि सकल लक्ष्मी आसा त्यातून तुम्ही रंगोली आणि खंय घालताची उमरेचेर घालताची एक ठिकाण श्रीकार की सायडाक की मधी की म्हणून थंय लक्ष्मी स्थान आसा आणि वैरी नरसिंहाल स्थान आसा आता मध्ये लक्ष्मी असतो पुढे ना तुम्ही मध्ये तुल्यान प्रवेश केल्यार कसन जाता तिका मांडून घेऊन तुम्ही गेले तशी जाता त्यातून मालगड्यान कसन सांगितले की म्हळ्यार तुम्ही एक सायडातल्यान जर दार बंद अशी असल्यार तुम्ही लेफ्ट सायडातल्यान भितर प्रवेश केला आणि प्रदक्षिण काण घेऊन राईट सायडातल्यान आहे मध्येतल्यान वचची एक सायडातल्यान वचका आणि त्याची सायडातल्यान येवची अशी कोरगे एक प्रदक्षिण कोरगे आणि एक सायडातल्यान येवका हे मालगड्यान सांगितले तसले क्रम तशी केल्यारी नरसिंह देवाक आणि लक्ष्मीक एक प्रदक्षिण घाल तशी जाता म्हणून सांगितलं अशी नरसिंह देवाल उपासना महालक्ष्मी देवी उपासना आमगे शास्त्रकारांनी सांगितलं असा आज नरसिंह जयंती अशा निमित्तानं तुमगेल्या त्राक हे विषय आम्ही प्रस्तुत केले
आराधना जाऊन असेल तसं मुख्य देव म्हळ्यार मुख्य प्राण तशी सांगा लक्ष्मी व्यंकटेश देवालय सन्निधान वैके असा मुख्य प्राणालय म्हळ्यार अर्थात हनुमंत देवालय तागेले उपासना निमित्तानं तागेले पूजन केले निमित्तानं मस्तितले गुणविशेष मनुष्यान प्राप्त करून घेवेत म्हणून घेऊन शास्त्रकारांनी सांगितलं असा तुमका बद्दस पुरताले की रामायणाचे एक संदर्भ आणतो हनुमंत देव लंका प्रवेश करता लंका प्रवेश करून गेलो तो ते लंका कसं नसा ते सर्वही तो दहन करता लंका दहन म्हणून गेलोची विषय येता सुंदर कांडात तो ऐन तसा विषय येता त्यात एक संदर्भ येता की म्हणजे हनुमंत देवालय चातुर्य कितले शिले आणि कितले धर्मनिष्ठ परिपालन करता असे म्हणून घेणं तुमचं ते कोण घेण्यात आम्ही जेन्नाही सांगताची घरा हॉकल उरता म्हणजे ग्रहप्रवेशाने उरता ग्रहप्रवेशाने जाताना भायरी तुम्ही तांदा मडके नाजले कुलदेवस्थान कुलदेवाल फोटो बाकीची उठूची तांदा मुडकी नाजले नारलकी उठूची तुम्ही बाहेर दवरून घेऊन पूजन करून घेऊन तुम्ही घरांत प्रवेश करताच घरांत प्रवेश करताना भटमाम कसं सांगतो तुमका उजू पाय घालून घेऊन भीतर यायची म्हणून सांगता एक विषय सांगतो तो भटमाम की तुम्ही येताना उजव पाय घालून घेऊन भीतर यायची म्हणून दक्षिणांधी पुरस्सरम म्हणून घेऊन आमगेले पूजे पट्टीत वैके बरेल असा उजव पाय उभार घेऊन वचका उंबऱ्याचेर मस्तून घेऊन वचनी उंबर दांटून घेऊन वचका विना हा मस्तून घेऊन वचनी त्यातून दक्षिणांग्री पुरस्सरम म्हणून सांगितलं असा अंघ्री म्हळे पाय दक्षिण म्हळे उजव पाय अशी भटमाम तुमका ग्रहप्रवेशाचे संदर्भात तुमका सांगता पण दोन पाय असा एक उजव पाय एक दाव पाय किंतु भटमामान दाव पाय घालून भीतर कित्या वच नाका म्हणले उजव पाय घालून भीतर वचून कित्या सांगले केना तुम्ही आलोचन केलेले भटमाम दाव उजव पाय घालून भीतर वच म्हणता आमक दोन पाय दिल्या देवाना दाव पाय किती करते त्यातून आमगे दाव साइड कसा नसा आमगे लेफ्ट साइड कसं नसा हे उठू पाप पुरुष असाच पाप पुरुष म्हणून गेलो आम्ही थंय कसं करता की म्हळ्यार तुम्ही ऐकल उरताले ना जाल्यार भटमा मानकरची पडेल उरताले तेन्ना ही आरती जाल्या नंतर आरतीकेन भायर येता आमकेन ते आरती ग्रहण करताची आम्ही ते पहिले मस्तका लावून घेताची मस्तका लावून जाल्या नंतर आमगेले वाम कुक्षिक म्हणजे लेफ्ट साइड आमगेले थंय कुक्षी असा त्या कुक्षी भागाक आम्ही त्या हुंसानी लायतात कित्याक की म्हळ्यार थंय पाप पुरुष असाची आणि तांगेले नाश जावका म्हळ्यार कितेरी त्या देवा दाखील तसल्या आरतीच्या हुंसानी कसं नसा त्या हुंसानी लागलं पुढे ना ते सर्वही पाप नाश जाता म्हणून सांगितलं त्यातून अशी कोरगेन अशी करतात तुम्ही थोडे पळोवन घेतलेले तुमच्या विषय कळण्यात आले त्यातून लेफ्ट साइड कसं नसा सर्वही पाप पुरुष असा आणि राईट साइड कसं नसा ते पुण्य पुरुष असतात त्यातून ध्यान आहे त्याने करताना पाप पुरुष विसर्जन म्हणून घेणं तुमगेल्या संध्या वंदने तो येता तुम्ही जर दारले तुमका संध्या वंदने संपूर्ण करत असलेली ते पाप पुरुष विसर्जन म्हणले एक संदर्भ येता आम्ही विषय किती सांग की म्हळ्यारी डाव आणि लेफ्ट म्हळ्यार लेफ्ट आणि राईटाचे विषय सांगता असेल तुमका की उजवो पाय घालून आम्ही भीतर प्रवेश करताची डाव पाय घालून भीतर प्रवेश करण्याचे हनुमंत देवा कसं संबंधित असेल की म्हळ्यारी केन्ना म्हळ्यार हनुमंत देवाले विचारधारा तागेले बुद्धी कशी असेल म्हळ्यार कितें तुम्ही सांगता कित्याक म्हळ्यार तुम्ही हांगा प्रतिदिवस हनुमंत देवाले पूजन करतात तागेले महत्व कसं नसा म्हणून पहिले तुम्ही आलोचन केल्यार आणि चड पूजन करताले म्हळ्यार कितें तुम्ही त्या विषय सांगता आसाची हनुमंत देवान लंका प्रवेश करताना खंयचे पाय घालून ताण प्रवेश केले हा कोण सांगले हा आम्ही सांगितले ना करेक्ट तुम्ही सांगितले करेक्ट असा हनुमंत देवानं लंका प्रवेश करताना उजव पाय घालून भीतर प्रवेश केला त्याने डाव पाय घालून प्रवेश केला कारण कसं की म्हळ्यारी हो रावण रामाल शत्रू जावन आशिल्ले निमित्तानं हाका बरकत जायनाशी उरका हागेल बर जायनाशी उरका म्हळ्यार
काय घालूनच भीतर प्रवेश केला म्हळ्यार त्या संदर्भारे वैकेची हनुमंत देवाक कशी धर्म परिपालन कर का म्हणून वैके गोतशे संदर्भ कसं तो एकलो असा आणि रावणाला आस्थानांत कितलो कशे गोतस की म्हणे अशी ती कोटी युतापम अशी ती कोटी म्हळ्यार 80 कोटी कसं नाशिले राक्षस सेना आशिले 80 crores राक्षस सेना आणि हनुमंत देव कितले एकलोच तसल संदर्भारे वैकेची हनुमंत देवान कसं केलंय रावणाक बर जायना अशी उडका मिळत किती ताणे गाव पायची उभार गेलो भीतर प्रवेश केला आता तुम्ही फाल्या तुला नाही करच्या वाद नका कोणाला की घरावरून दाव पाय घालून भीतर जात नका स्वाम्यान सांगलाय हनुमंतान रावणाक बर जात नका म्हणून किती रशी केलाय हंगाने कोणाला की म्हणून तुम्ही दाव पाय घालून आमगे नाव सांग नका स्वाम्यान गुणपाडान प्रवचनान सांगितलंय गाव पाय घालून गेलं तर बर जाय ना म्हणून गेलं अर्थात तात्पर्य कसं की म्हणाली हनुमंत देवानं कोण रामाल शत्रू आशिलो कोण देवाल शत्रू आशिलो ताक मात्र ताणे हे केलं तागेल वैयक्तिक शत्रू ताणे हे केलं ते आलोचन करा म्हणतात रावणानं हनुमंतानं तागेल शत्रुता ताण दाखयला तागेल धन्य कोण असा तागेल धनी कोण राम तागेल कोण शत्रू असा ताक बर द्या नका म्हणा मागेल कोण शत्रू असा ताक बर जाऊ का बर नका त्या सांगेल ना हनुमंता मागेल कोण यजमान असा त्या यजमानाले अहित आलोचन करता शिलो रावण ताक बर जाऊच नका म्हणून हनुमंत देवान आलोचन केलं विना हा तागेल वैयक्तिक कोण शत्रू असा त्या ताण सांगितलं त्यातून आम्ही वैकेचे आमगेल वैयक्तिक आम्ही ऐकतचे जाय ना आमगेल देवाबद्दल कोण अहित आमगेल देवाबद्दल कोण म्हणजे आमगेल विरुद्ध उलयता तसं लोकांना मी हे करीत विना हा आमगेल वैयक्तिक जीवनाचे आम्ही घेवचे जाय त्या तुम्ही आलोचन कर का ना जाल्यार स्वाम्यान सांगले त्यातून आवश्यक करता म्हणून त्या लेख नाका हनुमंत देवाले बुद्धी कितली आशिल्ले त्या संदर्भारी हे तुमकां आमी प्रकट कोरता केले दुसरो विषय हनुमंत देवाले मुख्य कसन की म्हळ्यार तो जावन गेलो पडना आशिल्लो तो जावन गेलो पडना आशिल्लो आमगेला कशी की म्हळ्यार जो पर्यंत विनंती करना जो पर्यंत व्यक्ती अनेक व्यक्तीला विनंती करना तो प्रार्थना करना तो पर्यंत खंयचेही विषय तागेले जरा प्रस्तुत करना असे नाही उरो हे एक नियम कितलेही हुशार उरो तो कितलेही PhD डिग्री घेतील उरो तो कितलेही शिक्षण घेतील उरो तागेले जरा तुम्ही कशाने तागेले प्रार्थना करना ना ते कशाने विचार ना दिला तो तुमक सांगचे नाही विषय हे एक नियम हे संदर्भ काही येत की म्हळ्यार समुद्र दांटून गेलो एक संदर्भ येता तुमको तसा समुद्र लंघन कर काम गेलो एक संदर्भ येता ते कसं जात की म्हळ्यार ते समुद्र दांटून गेलो बसताल व्यक्ती कोण समुद्र दांटून गेलो व्यक्ती पर बत्ताल कोण म्हणून हे चर्च जाता आशिल्ले ते जांबवंत आशिल्लो नळ आशिल्लो नील आशिल्लो मस्तीतलो अंगद आशिल्लो सुग्रीव मस्तीत लोक आशिल्ले मस्तीत लोक असताना हनुमंत देव वयले आशिल्ले बाकी उट्टू लोकांना डिस्कशन करचे चाल केले जांबवंतान सांगले की आता कार्य कसं नाशिल्ले समुद्र दांटून गेलो बचका समुद्र दांटून गेलो लंकापट्टणाक पावून गेलो लंकापट्टणाक पावून गेलो सीता अन्वेषण करून सीता देवीक रामाला मुद्रिका दिवन परतून समुद्र दांटून गेलो परतून ह्या ठिकाणी येऊका इतलं कार्य आशिल्लें आता हे संपूर्ण कार्य करता शक्ती सामर्थ्य कोणाक आशिल्लें हनुमंत देवाक सामकडे कळे डिस्कशन टायमाक तांगेल भितरी जाता आशिल्लें जांबवंत कसं सांगता आशिल्लें म्हळ्यार हांव इतले योजन पर्यंत समुद्र इतला आसा हांव मात्र इतले योजन पर्यंत दांटून गेल बचेत मुखार मागेले जाय नळ सांगता हांव समुद्र दांटून गेल त्या दिका बचेत जाताले ते दांटून गेल्यानंतर मागेल एक शक्ती ना दांटून गेल्यानंतर मागेल शक्ती कमी जाता आणि मागेल तितली शक्ती ना की मुकाबिले सीता अन्वेषण करका आणि परतून रिटर्न बॅक येवका
हांव तितलं करता तांगेल वाचूची डिस्कशन चाललंय. हनुमंत तू देव त्या डिस्कशनात नाचिना. हनुमान देव आरामसे बशीत असा आणि आपल्याला इथलं कोचून घेता असत. हांव इथलं तोंड घेता, हांव तितलं करता, मागेले तिथलं जाता, इथलं जाता आणि उठू लोकांना डिस्कशन कोण झाल्यानंतर हनुमंत देवानं एकदम उडी मारी ना, तुम्ही सोडा आमची करता म्हणून सांगचे गेलो ना, तो शांत बशील असा. तागेर इथले तो कसं नाही तांगेल्या डिस्कशनात सहभाग घेतले ना. आमगे तिथे आम्ही कोचून घ्यायच बसले कडे उठू लोकांना कळल्यानंतर आमगे कोणाला जी सामर्थ्य ना मिळकडे कळल्यानंतर उठू लोक मिळगे कोणाला गेले हनुमान देवाला गेले आणि हनुमान देवाला प्रार्थना केले की आमगेले योग्यता ना रामाला कार्य करतस योग्यता तू मात्र सा आणि तुवे ह्या कोरगे देऊ का आमगे उठू लोकांना सांगल्यानंतर हनुमंत देवानं कडे समुद्र उल्लंघन केले, सीता अन्वेषण केले, लंका दहन केले, सीता देवीक मुद्रिका दिले आणि परतून समुद्र उल्लंघन करून परतून ह्या ठिकाणी आलो. सांगचे तात्पर्य कसं की मिळाली आम्ही कसं शिका की म्हण सांगलेली जोपर्यंत कोणीही आमगेले विचार ना हनुमंत देवाला संपूर्ण शक्ती सामर्थ्य उठू असल्यावर वेकेची तान प्रकट करचे गेल ना, ताणे प्रकट करचे गेल ना, तागले शक्ती असा, तागले सामर्थ्य असा, तागले योग्यता असा, तागले रामाला आशीर्वाद असा, किंतु कोणीही तागले घेऊन प्रार्थना केलना, विनंती केलना, जोपर्यंत केलना तोपर्यंत ताणे प्रकट करचे गेल ना. आमगेल कशी तो विचारो ना विचारो आम्ही बॅच काम घेतात, आम्ही सांगतात की आम्ही हे शिकल्याची ताण विचारलं पाहिजे ना, बट हो सांगत होता पण विचारलं पाहिजे ना आम्ही सांगत होताच हे आमगेल किंतु हनुमान देवाला तसे ताण विचारेल ना ताण प्रार्थना केलं ना केलं तो प्रार्थना करता केलं तो विनंती करता तदनंतर ताका हे सांगितलं. इवन तुम्ही पळेल उरताल्यात एक गुरु आणि एक शिष्यानं केन गुरुला विनंती करता की माका शिक्षण घेऊ का, तदनंतर गुरु त्या शिष्याक शिक्षण दिता. माका बघ कसा यो म्हणून तो हे कर तो जाऊन गेली येऊन केन प्रार्थना करता तदनंतर गुरु ताका विद्या दिता. अशी एक परंपरा आणि तशीच हनुमंत देवानं रामायणाचे संदर्भात दाखवून दिले. आम्ही तुमकी त्या सांगितलं म्हणाली आम्ही जाऊन गेले त्यांनाही आता तुम्ही आयलाय तुम्ही विनंती केल्यानंतर आम्ही तुमका विषय सांगलाय की आम्ही गुंडपाळा मुक्काम येतात. तुम्ही विनंती करणार आम्ही काही स्वप्न घालचे गुंडपाळा येताना आम्ही कसं सांगचे जाता. तुम्ही विनंती केल्या चारदा येऊन घेऊन स्वामीला भेटी घेतलाय, स्वामीला प्रार्थना केल्या येऊ का अशी कार्यक्रम दवरलाय, स्वामीला कुठं जबाबदारी आम्ही घेताची अशी कुठं तुम्ही विनंती केल्यानंतर आम्ही कडे आमगे विषय सांगा. जोपर्यंत तुम्ही विनंती करण्याची तोपर्यंत आम्ही प्रकट करण्याची की त्यामुळे हनुमान देवान तशी केले आम्ही वैद्य तशी करताची. त्या निमित्तानं तुम्ही स्वामीला घेऊन भक्तीपूर्वक जाऊन लागी 1 वर्ष तुला फाट लागले आणि 1 वर्ष तुला ना पोरू वर्ष आशिले वैशाख शुद्ध पौर्णिमा 2022 तो आशिले किंतु खंयची कारणांतरानं आम्ही ते अवकाश करच्याक जालना आम्ही पर्तगाळीन तो आशिले कित्याक ती म्हळ्यारी 2021 तू आमगे प्रिय गुरु वर्य स्वाम्याले वृंदावन जाल्ले. तदनंतर 1 वर्ष पुण्यतिथी जावेपर्यंत आम्ही खंयी भायर येना म्हणून आम्ही सांगितले निमित्तानं ते 2022 तू हे कार्य घडक आशिले महाविष्णू सहस्र कुंभाभिषेक आम्ही तान सांगले तुम्ही करचे करा तुमगे रित्या तुम्ही करा मुकाबले दिसा आम्ही केना येताची ना जोपर्यंत स्वामी येण्याची तोपर्यंत सहस्र कुंभाभिषेक वैद्य करण्याचा अशी तानी एक मनोदय दवरिला जन आम्ही मुकाबील वर्षाक वैशाख पौर्णिमेक म्हणून 1 वर्ष पहिले तांका उत्तर दिले आणि त्या उत्तराच परिपालन आज जाता आता आम्ही हांगा आता मुकामा येऊन पाविल असाची त्यानेशीची मुख्य प्राण देवालय मस्तीतले गोष्टी ना जे मस्तीतले इतिहास आम्ही सांगता जे बुद्धिर बलम यशो धैर्यम निर्भयत्वम अरोगता अजाड्यम वाक्पटुत्वंच हनुमत स्मरणात भवेत म्हणून एक श्लोक असा पण तोटू सांगितलं असा बुद्धी जाव काजरे धैर्य जाव काजरे बुद्धिर बलम यशो धैर्यम यश धैर्य निर्भयत्वम अरोगता अजाड्य आणि वाक्पटुत्व हे सर्व ही कसन जाव काजरे मुख्य प्राण देवालय
हनुमंताले स्मरण केले निमित्तान ह्या उठूची बुद्धी बल अजाड्य वाक्पटुत्व अरोगता कसं नसा सर्व ही त्या हनुमंत देवाला उपासने प्राप्त जाता म्हणून सांगितलं असा. इतले दिवस तुम्ही देवाला उपासन करता आशिल्ले किंतु तागेले महत्व ताणे रामायणांत कशी कशी रामाले हे केल्लें आसा ते तुम्ही जर आलोचन केल्यारी तुमकां तागेले आनीक चड भक्ती येता. कित्याक की म्हळ्यार रामालो पिये म्हळ्यार हनुमंत. आमी लौकिक विशयान करता तागेल पिये आगेल पिये पर्सनल असिस्टंट अशें म्हणून तशी रामाल पिये म्हळ्यार हनुमंत पर्सनल असिस्टंट न्ही परम आप्त म्हणजे हनुमंत देव. त्याचकून एक भजन असा हनुमान मतवे हरिया मतवू म्हणून सांगितलं असा. हनुमंतान ह मेळवे देव नाम म्हणा, हनुमंतान ह मेळवे देवान ह म्हणचेच. कशी स्वामी सांगताची खंयच्या आधारान स्वाम्यान सांगले की हनुमंतान ह म्हळे देव वैक ह म्हणतो कशी सांगू स्वाम्यान कसं आधार असा त्याची भजन यांचं सांगितलं असा. तुमका कसा विभीषण कोणाल पक्षाचो रावणाल पक्षाचो तो कडे कसं करता रामाल पक्षाक येता रावणाल पक्षाकडे ना रामाल पक्षाक येता. आता कशी घेवचे ताक जर घेतले विभीषणाक रामाल पक्षान घेतले आणि रामाल कसकसन योजना असा त्यापैकी उठू रावणा सांगले रे कोणा नुकसान देता रामाक नुकसान देता. तशी असताना विभीषणाक रामाल पक्षान कशी घेवचे निर्धार कोण करता घेवचे. थंय असे उठू लोक जांबवंत नील वानर कोण आशिल्ले ते विभीषण येऊन गेलो रामाले घेऊन गेलो हांव रावणान पक्ष सोडून तुगेल पक्षाक येता म्हाका स्वीकारी म्हणून गेलो विभीषण केन्ना येता त्या उठू वानर सेना जांबवंत नील अंगद कोण आशिल्ले उठू लोकांक कसं नाही केले नाका म्हणे उठू लोकांक कोण वानर सेना आशिल्ले मुख्य कोण आशिल्ले उठू लोकांक नाका म्हणे रामा हाक घेवचे नाका हो शत्रू पक्षाचो आमगेल पक्षा येऊन आमगेल योजना रावणा सांगल्यार आमकाची फालेक आमगेल्या पायाक आमी कुलाडी मान घेतली तशी जाता हक्का भितर प्रवेश घेवचे नाका म्हणून सांगता. किंतु एकलोची ह म्हणत असेल एकलो एक व्यक्ती म्हळ्यार तो मुख्य प्राण रामान बाकी कोण वानर आशिल्ले जांबवत नील अंगद कोणाले ऐकलं हनुमंताले पळय हनुमंतान सांगितलं घेवचे आडना हाका घेवचे कडना अडना म्हणून केन्ना हनुमंतान यश म्हळे त्यानं देवान वैकीच यश म्हळे आणि विभीषण रामाल पक्षाक आहे. आता रामान हनुमंताला बाकी किती ऐकले इतल्या लोकांना नाम म्हणून सांगितताना हनुमंताला बाकी किती ऐकले. आता विषय कसा नाही म्हणे हनुमंतू केन्ना गेलो लंका गेलताना संपूर्ण लंकांतू राम नाम स्मरण करता आशिल्लो एकमेव व्यक्ती म्हळ्यार कोण विभीषण. त्यात पुणू केन्ना हनुमंत देव लंका दहन केले कित्याक म्हळ्यार तो सीता अन्वेषण करता आशिल्लो सीता देवी खंय आसा कसं तेन्ना ताका विभीषणाले तागेले कसं रावणार आसले ताका दिसले आणि ताण केन्ना पळयले तो थंय रामाला ध्यानांत मग्न जावन गेला. तेन्ना हनुमंत देवा कळले की लंका पट्टणांतू रामाल भक्त आशिल्लो तसं एकमेव व्यक्ती म्हळ्यार विभीषण म्हणून. त्यात कोण हनुमंतान कसं केलें की म्हळ्यार लंका दहन केलं बाई तितून लंका दहन जालताना एकमेव लासून गेला नाशिल्लो तसं एकमेव स्थान म्हळ्यार त्या विभीषणाल घर बाकी उठूचे लासून गेले उरताले किंतु विभीषणा घर मात्र लासिना. कित्याक तो मागेलो धन्यालो भक्त धन्याल शत्रू जावन आशिल्लो कोण रावणाक ताणे पराजय केले आणि तागेले यजमानाले भक्त जावन गेले आशिल्ले विभीषणाले रक्षण केले. त्यातून हनुमान मतवे हरिया मतवू म्हणून गेलो त्या भजने तुटू सांगितलं असा. त्या निमित्तानं तुमगेला हांगा मुख्य प्राण असा
म्हणाली लक्ष्मी व्यंकटेश देवान यस म्हणका म्हण काही गरज ना ताण यस म्हणे यस आणि कोणाची चिंता आहे त्याने लोकां म्हणून आणि आमका आम्ही आम्ही जीवन आणि करताची आम्ही कसं म्हणतात देवाला की आमका मोक्ष दी आमका ह्या जीवनातून आमका मुक्ती दी म्हणून आम्ही देवाला प्रार्थना करतो मुक्ती दी म्हणून आम्ही देवाला प्रार्थना करता पण सँक्शन करचे ते सँक्शन करचे अधिकार कोणा कसा हनुमान देवा कसा वायू देवा कसा की तो कसं करत की म्हणजे देवाला प्रार्थना करता दीनम अनाथम एनम उद्धर म्हणून हनुमंत देव आमगेल तर्फे ना देवाला प्रार्थना करता कसं म्हणून दीनम अनाथम एनम उद्धर अनाथ जाऊन घेण्यासाठी दीन जाऊन घेण्यासाठी असं लागत उद्धार कर म्हणून गेलो हनुमंत देव देवाला प्रार्थना करता हनुमंत देव देवाला प्रार्थना करता त्यांना देव तागे विषय तथास्तु म्हणतात त्यातून हनुमंत धरले मिळाले आमका व्यंकटेशालय कसा ना द्वार असा ते आराम प्राप्त जाता मुख्य प्राणाक विसरले रे देवाकाने तुम्ही कितलेही नमस्कार घाला प्रयोजन ना त्यातून तुम्ही कसं बरेल काही पडे या तुम्ही कसं संभरायला मुख्य प्राण लक्ष्मी व्यंकटेशाय नमः खाली लक्ष्मी व्यंकटेशाय नमः मिळाले पूजन करताना कसं म्हणा मुख्य प्राण अंतर्गत श्री लक्ष्मी व्यंकटेशाय नमः तागेर अंतर्गत कसं देव असा तागेर चिंतन केलं म्हणजे मुख्य प्राण देवाक सोड गेलो आम्ही कसं नाही करते त्यातून भारती रमण मुख्य प्राणांतर्गत केन्नाही पळया तागेर अंतर्गत जाऊन गेलो देवाला चिंतन सांगेल असा त्यातून मुख्य प्राण देवाक आम्ही विसरचे जायना आणि तसं मुख्य प्राण देवाला नित्य निरंतर उपासन जावत असेल ह्या गुंडबाळ आणि तसं गुंडबाळा तो खायचे दिवसाक वर्धंती उत्सव आणि तसं वर्धंती उत्सवाक स्वामीला उपस्थित अशी जाऊन गेली या 5 दिवस हंगा अनेक धार्मिक कार्यक्रम गांतून घेतील असा कशी तुमगेलाय आताच सांगलाय 1989 अंतू अति वैभवारी अति विष्णू तुम्ही केलेलाय त्यावेळेचे आमगे मालगड स्वामींना हाजे पहिलेही आम्ही सांगले की कित लोक आइले कसन जल्ले कित होड प्रमाणे जल्ले हे मालगड स्वामींना हाजे पहिले एकदा आमको सांगिल असा अंतु आजी अनेक भाविक लोक आजी स्वामी हंग आगमन जाता मिळ कितरी मस्त लोक हंगा जमील असाची तांगेले वैयक्तिक जीवनांतू ताने करतसले उद्योगांतू तशीच हे गुंडबाळ गामांतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदतुरो अशी देवचरणी आणि गुरुचरणी प्रार्थना करीत आमगे आशीर्वाद परभाषणाचा मंगल घडताची श्री कृष्ण स्वामी महाराज के जय।